एव्हाना माझी आणि लावण्याची चांगलीच मैत्री झाली होती. बराच वेळ गाडीत बसून पाय आखडले होते. काही अंतरावरच एक छोटीशी टपरी दिसली, म्हणून मी गाडी तिथेच कडेला थांबवली. माझा प्रवास आयत्या वेळी ठरल्याने मला प्रवासात खाण्यापिण्यासाठी असं काहीच घेता आलं नव्हतं. मी काही बिस्किटचे पुढे आणि मोजकं सुकं खाणं घेतलं. तुम्ही चहा पिणार का? नाही. मग काही थंड वगैरे? नाही, खरंच काही नको. आम्ही तिथेच बाकडावर बसून बिस्किटे खात होतो. एखाद्या मुलीसोबतचा प्रवास हा माझा पहिलाच अनुभव होता. तशी मला कोणी मैत्रीणही नव्हती, म्हणून हे जरा विचित्रच वाटत होतं. अचानक जोराचा पाऊस सुरू झाला. दुकानाची शेड त्या बाकडापर्यंत असली तरी पावसाचं पाणी लावण्याच्या अंगावर पडत होतं. तशी ती माझ्या अगदी जवळ येऊन बसली. मी धाडकन तिथून उठलो. काय झालं? नाही, काही नाही. आकाशात विजा चमकत होत्या. ते बघ, समोर छोट्याशा डोंगर सदृश्य भागात एक भुयार दिसत आहे. तीच आहे मांत्रिकाची गुफा. नयन आणि गुरुजी सावधच त्या दिशेने जाऊ लागले. नयन गुरुजींच्या पाठून येत होता. काही वेळातच ते त्या गुहेच्या प्रवेशद्वाराजवळ पोहोचले. आत अंधार होता. ते नयनकडे पाहत त्याच्याकडे टॉर्च मागू लागले. अहो, पण तुमची काठी, ती चमक. हो, जोपर्यंत माझ्यात शक्ती होत्या तोपर्यंत ती प्रकाशित करणे मला शक्य होतं. पण आता नाही होणार हे माझ्याने. अहो, पण ते जाऊ दे. तू तुझ्याकडची टॉर्च दे. अहो गुरुजी, तुमची काठी अंधारात चमकते. गुरुजींनी त्यांच्या हातात पाहिलं तर त्यांची काठी खरंच चमकत होती. तिचा उजेड हळूहळू वाढत होता. म्हणजे गुरुजींना त्यांच्या सर्व शक्ती या परत मिळाल्या होत्या. आता गोष्टीचं सारं चित्रच पलटलं होतं. गुरुजींच्या डोळ्यांत तीच आग, चेहऱ्यावर तोच आत्मविश्वास झळकत होता जो नयनने त्यांच्या पहिल्या भेटीत अनुभवला होता. इतक्यात त्या गुहेतून कोणीतरी झपकन गेलं. तसे गुरुजी सावध झाले. नयनला गुहेच्या बाहेरच एकटं ठेवणं हे धोक्याचं होतं. माझ्या पाठून ये, पण लक्षात ठेव, यावेळी काम होईपर्यंत एकही शब्द बोलायचा नाही. मी सांगत नाही तोपर्यंत कुठेही स्पर्श करायचा नाही. नयनने होकारार्थी मान हलवली. पण यामध्ये नयनला त्याने आत्तापर्यंत केलेल्या चुकांची जाणीव होती हे विशेष. तसे गुरुजी पुढे गुहेत शिरले. गुरुजींनी त्यांच्या हातातील काठी एकदा जमिनीवर आपटली. जोरात आवाज झाला. त्या काठीचा उजेड एखाद्या विस्फोटासारखा संपूर्ण गुहेत पसरला. ही गुरुजींनी मांत्रिकाला दिलेली पहिली आणि शेवटची चेतावणी होती. पुन्हा एकदा अंधारातून कोणीतरी झपकन गेलं. तसे ते हळूहळू पुढे त्याच्याच दिशेने सरकू लागले. गुहेचा आकार आता निमुळता बनत चालला होता. यावेळी गुहेला एकच मार्ग होता. समोर काही अंतरावर कोणीतरी उभं असलेलं गुरुजींना आता स्पष्ट दिसत होतं. या गुहेतून बाहेर पडण्याचा आता कोणताच मार्ग मांत्रिकाकडे नव्हता. तो पुरता अडकला होता. गुरुजींच्या शक्तींपुढे तो टिकूच शकणार नव्हता. मांत्रिका, बाहेर ये. भेकडासारखा अंधारात काय लपून बसलास? हे ऐकताच ती सावली गुरुजींच्या दिशेने वळली. ती हळूहळू पुढे अंधारातून बाहेर येऊ लागली. पण तो कोणी मांत्रिक नव्हता. तो एखाद्या योद्ध्यासारखा वाटत होता. फार जुन्या काळातला, रक्ताने माखलेला, तरीही निडर असा. कारण तो कबंध होता. कबंध असं मानलं जातं, युद्धात नाहक बळी केलेल्या योद्ध्याचा कबंध बनतो.
तो फार शक्तिशाली आणि तितकाच क्रूर असतो. तो आपल्याच जगात असतो. तो असा मुद्दामून कोणालाच त्रास देत नाही. पण हे सर्व तोपर्यंत जोपर्यंत कोणी त्याला डिवचत नाही. गुरुजींच्या हातून मोठी चूक झाली होती. मांत्रिक समजून त्यांनी कोण्या वेगळ्यालाच आवाहन केले होते. तो भलत्याच रागात होता. तो या दोघांना खाऊ की गिळू या नजरेने पाहत होता. ही देखील मांत्रिकाची खेळी होती. नाहीतर तो इथे मांत्रिकाच्या गुफेत कशाला आला असता. मांत्रिक यावेळी शक्तीने नाही तर युक्तीने खेळत होता. आणि हे आम्हा सर्वांसाठी अधिक घातक होतं. नयन, पळ इथून. गुरुजी हळू आवाजात म्हणाले. नयन मात्र फार घाबरला होता. भीतीने तो जागेवरच खिळून बसला होता. मी म्हणतो पळ इथून. गुरुजी जोरात ओरडले. तसा तो दचकून बाहेरच्या दिशेने पळू लागला. हे पाहताच कबंध नयनच्या दिशेने पळणार तोच गुरुजींनी त्यांच्या हातातील काठी कबंधाच्या पायात घातली. तसा तो धडपडून खाली कोसळला. नयनला आता बाहेर पळण्याचा वेळ मिळाला होता. तो सर्व ताकदीनिशी बाहेर पळाला आणि एका झाडामागे जाऊन लपला. इथे कबंध जमिनीवर होता. गुरुजींना माहीत होतं हा त्यांच्या तोडीस तोड आहे. ते मागे मागे सरकू लागले. त्यांना कबंधाविरुद्धचं युद्ध टाळायचं होतं. पण कबंध वेगळ्याच आवेशात उभा राहिला. जिथे युद्ध असेल तिथे कबंध हार कशी मानणार. तो पूर्ण तयारीत होता. त्याने त्याचा एक हात पुढे केला. त्याच्या हातात एक तलवार निर्माण झाली. तो गुरुजींवर धावून येणार तोच गुरुजींनी त्यांची काठी जमिनीवर आपटली. त्या धक्क्याने संपूर्ण गुहा हादरली. कबंधाने स्वतःला सावरलं. हीच वेळ होती काहीतरी करण्याची. ही लढाई जितक्या लवकर संपवता येईल तितकंच गुरुजींसाठी चांगलं होतं. तो स्वतःला सावरत असतानाच गुरुजींनी त्यावर आपल्या जादुई काठीचा वार केला. तो काही अंतर दूर उडवला गेला. पण तो काही हार मानणाऱ्यातला नव्हता. त्याला अजून राग आला. गुरुजींनी आता जोरजोरात मंत्रोच्चार सुरू केले. पण तरीही तो गुरुजींच्या दिशेने येऊ लागला. गुरुजी त्यांची काठी जमिनीवर आपटू लागले. त्याला आता हे सहन होत नव्हतं. गुरुजींना त्यांची शक्ती परत मिळाली होती. त्यांची काठी प्रत्येक वेळी अजून प्रकाशमान होत चालली होती. कबंधाने त्याच्या हातातील तलवार गुरुजींच्या दिशेने भिरकावली. त्याने भिरकावलेली ती तलवार गुरुजींची जादुई काठी तोडून गुरुजींच्या खांद्याला चाटून गेली. कबंध हवेत विलीन झाला होता. तर गुरुजी फार जखमी झाले होते. पण गुरुजींची ताकद असलेली ती काठी ती आता तुटली होती. आकाशात विजा चमकत होत्या. मला उघडलेलं पाहून लावण्याच त्या बाकावर जरा सरकून बसली आणि तिने मलाही तिथे बसण्याची विनंती केली. पाऊस इतक्या लवकर जाईल अशी चिन्हे दिसत नव्हती. म्हणून मी काही अंतर ठेवूनच पुन्हा लावण्याच्या बाजूला जाऊन बसलो. लावण्या आपले दोन्ही हात त्या बाकाला घट्ट पकडून होती. तिची नखे त्या बाकात रुतली होती. अचानकच तिच्या हाताची ती नखे त्यांचा आकार बदलू लागली. ती अजून मोठी आणि तीक्ष्ण बनू लागली. लावण्याच्या मनात काहीतरी वेगळंच चाललं होतं, ज्याची मला जराही कल्पना नव्हती. पागल बुवा,
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी खालील लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा. चॅनल सबस्क्राईब करणे हे संपूर्णतः मोफत आहे, त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. व्हिडिओसाठी केलेल्या मेहनतीबद्दल तुमच्याकडून फक्त एका लाईकची अपेक्षा आहे. व्हिडिओ आवडला तर कृपया तो तुमच्या मित्रांसोबत शेअर करा.